आज इथं भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये आज सगळे आपले पदाधिकारी आहेत भारतीय जनता पार्टीचे आणि सगळेजण प्रेस आज समोर सगळ्यांना नमस्कार म्हणतो। आज आपल्याला ह्या सावंतवाडी शहरामध्ये आपण थोडे कामं घेतलेले होते आणि ते कामं केलेले आहेत, ते सगळं भारतीय जनता पार्टीच्या निमित्ताने झालेले आहे। आपले प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि आपले पालकमंत्री माननीय नितेश राणे साहेब त्यांच्या माध्यमातून ते कामं झालेले आणि ते साधारण 2 कोटीच्या हिशोबाने झालेले आणि ते सगळे 10 वॉर्डमध्ये कामं आहेत, सगळे डिवाइड केलेले आणि त्याच्याऐवजी अजून 1 कोटीचा निधी आपण उपलब्ध करून घेतोय। भारतीय जनता पार्टी दरवेळी म्हणजे सगळ्या बाबतीत म्हणजे कामाच्या बाबतीत असेल आणि त्याच्यामध्ये आपण पुढे असतो आणि सावंतवाडी शहरामध्ये पण सगळ्यांना म्हणजे आपले सगळे माजी नगरसेवक असतील आणि आत्ताचे पदाधिकारी सगळ्यांना विश्वासात घेऊन ते कामं मंजूर करून घेतलेले आपण नितेश साहेबांच्या माध्यमातून। तर असंच विकास कामं होत राहणार आणि कुठेतरी आपल्या सावंतवाडी शहरमध्ये चांगलं काम पद्धतीने आपण काम करू शकतो। तसंच मी म्हणेन आपल्याला पण काय विचारायचं असेल काय बोलायचं असेल तर आपण जरूर विचारा, पण एवढंच म्हणेल की दरवेळी आपण कुठेतरी सावंतवाडी शहर पुढे यायला पाहिजे पर्यटनच्या दृष्टीने असेल। आज आपण नुसतं रस्त्याचं कामं असतील, नाल्याचं कामं असतील, गटाराचं कामं असतील आणि सुशोभीकरणाचं काम असेल त्या पद्धतीने आपण कामं घेतलेली आहे। तर असेच कामं पुढच्या काळामध्ये पण आपण घेत राहणार।